Friends, today we are going to see how to solve problems on reciprocating pump. In last video we had discussed about how to solve problems on centrifugal pump. Now in today's session we are going to see some of the tips to solve the problems on reciprocating pump. Again, I will begin my discussion with the question which was previously asked in the first semester of academic year 1920. So in last lecture also I had discussed how to read the question paper and how to identify this question paper belongs to which year and semester. So it is a odd semester, one means, and 1920 is again academic year 2019 and 2020. So it is a recent paper of the last year, which is dropout student paper or backlog student papers. Now if you see here again, the question number 6 is asked for all these problems belonging to the pumps is asked in the question number 6, which is again a 6 mark, very important question as discussed yesterday also. To go in detailed discussion or to read this problem of reciprocating pump, again we will go back to what we had studied in our theory lecture. पहिल्यांदा आपण थेरी लेक्चरमध्ये काय रेसिप्रोकेटिंग बद्दल आपण शिकलेलं आहे ते आपण रिफ्रेश करू, आणि याच्यातले जे काही फॉर्म्युलेज आहेत रेसिप्रोकेटिंग पंपचे ते फॉर्म्युलेज एकदा आपण रिफ्रेश करू, कारण की हे फॉर्म्युलेज आपल्याला या प्रॉब्लेम सॉल्विंगसाठी लागणार आहेत. रेसिप्रोकेटिंग पंपमध्ये असे ॲज सच जास्त फॉर्म्युले नाही आहेत. आपल्याला माहिती आहे रेसिप्रोकेटिंगमध्ये इम्पॉर्टंट पार्ट्स काय काय असतात. यामध्ये पिस्टन सिलेंडर अरेंजमेंट ही सर्वात इम्पॉर्टंट आहे, विच त्याच्यामुळे प्रेशर इथे क्रिएट होतं. सक्शन पाईप आहे, डिलिव्हरी पाईप आहे, सक्शन वॉल आहे, डिलिव्हरी वॉल आहे, ठीक आहे. तर क्रँक जसं जसं मूव होईल तसं तसं दोन स्टेजेस इथे क्रिएट होतील, कॉम्प्रेशन आणि एक्सपान्शन. आणि कॉम्प्रेशन स्टेजमध्ये आपण त्याला डिलिव्हरी स्ट्रोक म्हणू, ज्यामध्ये इथे पाणी डिलिव्हरी पाईपमधून डिस्चार्ज टँकमध्ये जाईल. आणि जेव्हा हा पिस्टन या साईडने मूव्ह होईल तर आपण त्याला एक्सपान्शन स्ट्रोक म्हणू, किंवा त्याला आपण सक्शन स्ट्रोक म्हणू, ज्याच्यामुळे इथे व्हॉल्यूम वाढेल आणि व्हॉल्यूम वाढल्यामुळे प्रेशर कमी होईल आणि पाणी इथं सक केलं जाईल. सो दिस इज हाऊ द सिम्पल वर्किंग ऑफ द रेसिप्रोकेटिंग पंप. आता याच्यामध्ये लागणारे महत्त्वाचे प्रॉब्लेम जे काही फॉर्म्युलेज आहेत ते फॉर्म्युलेज आपल्याला माहीत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पहिला फॉर्म्युला आहे याच्यामध्ये जो की अत्यंत आपल्याला महत्त्वाचा लागणार आहे, तो म्हणजे डिस्चार्ज ऑफ वॉटर इन वन रिव्होल्यूशन इज ए इंटू यल, वेअर ए इज द क्रॉस सेक्शनल एरिया ऑफ द पिस्टन, हेअर यू कॅन सी हेअर, अँड यल इज द लेंथ ऑफ द स्ट्रोक ऑर लेंथ ऑफ द यू कॅन से द डिस्टन्स ट्रॅव्हल बाय द पिस्टन फ्रॉम टॉप डेड सेंटर टू बॉटम डेड सेंटर. सो दॅट इज नथिंग बट 2 × r, वेअर r इज द रेडियस ऑफ द क्रँक, ऑर यू कॅन से सिम्पली द लेंथ ऑफ द पिस्टन सिलेंडर. सो ऑर यू कॅन से द वर्किंग लेंथ. नाव ए इंटू यल इज नथिंग बट द डिस्चार्ज इन वन रिव्होल्यूशन, बट देर आर सपोज यन रिव्होल्यूशन्स आर ऑकरिंग इन 16 मिनिट्स, सो पर सेकंड रिव्होल्यूशन इज यन बाय 60. So formula that we get for the discharge, that is volume discharged in 1 second, is nothing but A into L into N by 60. This formula that you have to remember, this A into L into N by 60
meter cube per second. So this is nothing but the Q, that is the discharge rate in case of reciprocating pump. So this formula we required along with the manometric head formula, that is HM, which we had studied in the centrifugal pump case. So that formula we are as it is we are using, that is that is the total head across which your water will move from the you can say suction side to the discharge side or the discharge tank. So volumetric head HM, so that formula will remain as same for the reciprocating pump and centrifugal pump. Now second formula that we required in this case, in case of double reciprocating cylinder, you simply required, you can simply do 2A into ln by 60, because their discharge rate will be twice as that of this formula. You can say Q is equal to 2LA into L into N divided by 60. How formula upon असं म्हणू की सिंगल ॲक्टिंग रेसिप्रोकेटिंगमध्ये जो डिस्चार्ज आहे त्याच्या डबल डिस्चार्ज आपल्याला डबल ॲक्टिंग रेसिप्रोकेटिंग पंपमध्ये मिळतो. आता वर्डनचा फॉर्म्युला जो आहे तो हा फॉर्म्युला आपण मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करत होतो. दॅट इज वर्डन पर सेकंड इज नथिंग बट द यू कॅन से द वेट ऑफ वॉटर डिलिव्हर पर सेकंड, ऑर यू कॅन सिम्पली से दॅट दॅट इज द into the head, or you can simply say that this is the formula of the hydraulic energy that we had continuously seeing. That is the formula is nothing but rho g qh. That is a simple formula. Q in this scenario or in this reciprocating case is A into L into N by 60 for single acting reciprocating pump. And double acting reciprocating pump sati ithe apan 2 into A into L into N by 60 असा घेऊ शकतो. आता हेड लिफ्टेड या ठिकाणी एच एस प्लस एस टी, दॅट इज अ स्टॅटिक हेड इथे आपण कन्सिडर केलेलं आहे या फॉर्म्युलामध्ये. आणि फ्रिक्शनल जे लॉसेस आहेत ते करायचे आहेत का नाही, दॅट विल बी द सिनारिओ विच विल बी टोल्ड इन द प्रॉब्लेम. सो अकॉर्डिंग टू द सिनारिओ वी विल डिसाईड वेदर वी हॅव टू टेक फ्रिक्शनल हेड लॉसेस ऑर नॉट. नाव this formula is again very important. That is the slip in case of reciprocating pump is nothing but the Q theoretical minus Q actual. Ani Q theoretical ani Q actual madhe kay relation ahe he apan aplya dusrya topic madhe learn kelele. Te relation vatlas tar mi ithe fakt lihun dakhavto what is the relation so that memory can be refreshed. So CD is the coefficient of discharge that generally we take to relate Q theoretical and Q actual. So CD is nothing but Q actual divided by Q theoretical. हा रेशो आहे Q actual आणि Q theoretical चा, जो की तुम्ही इथे बघू शकता. जेव्हा आपण परसेंटेज स्लिप काढू तेव्हा त्याचा फॉर्म्युला असेल Q थेरॉटिकल मायनस Q ॲक्च्युअल डिवायडेड बाय Q थेरॉटिकल. आणि तो या पद्धतीने आपण सी डीचं रिलेशन यूज करून 1 - CD इन टू 100 यामध्ये आपण कन्वर्ट करू शकतो. तर आपल्याला कधी कधी स्लिप किती आहे आणि स्लिप कधी होतं याची केस स्टडी आपण क्लासमध्ये शिकली होती की समजा जेव्हा सक्शन पाईपची हाईट, मी वाटलंच तर वापस ती केस स्टडी एक्सप्लेन करायचा प्रयत्न करतो इथे जेव्हा सक्शन पाईपची हाईट ही डिस्चार्ज पाईपच्या हाईटपेक्षा खूप जास्त असते तेव्हा इथून येणाऱ्या सक्शन पाईपमधून येणाऱ्या पाण्याचा मुमेंट ऑफ इनर्शिया हा खूप जास्त असतो, कारण की त्याची वेलॉसिटी खूप जास्त असते या साईडने जेव्हा इथे सक्शन स्ट्रोक स्टार्ट होईल. त्यावेळेस काय होतं की काही पाणी डायरेक्टली या डिस्चार्ज पाईपमध्ये या वॉलला लिफ्ट करून यामध्ये शिरतं ज्यावेळेस इथे सक्शन स्ट्रोक चालू आहे. जनरली सक्शन स्ट्रोकमध्ये डिलिव्हरी वॉल बंद असते, पण जेव्हा ही चुकीची पद्धत किंवा आपण म्हणू की जेव्हा सक्शन पाईपची हाईट लेंथ ही
डिस्चार्ज पाईपपेक्षा खूप जास्त असते. इट इज डिस्चार्ज पाईप सॉरी सक्शन पाईप इज टू लाँग ॲज कम्पेअर्ड टू डिलिव्हरी पाईप. इन दॅट सिनारिओ ओनली निगेटिव्ह स्लिप विल ऑकर, मीन्स वॉट, सम वॉटर रशेस टू द डिलिव्हरी पाईप इन द सक्शन स्ट्रोक ओनली. इन नॉर्मल केस सक्शन स्ट्रोकमध्ये कुठलंही पाणी डिलिव्हरी पाईपमध्ये गेलं नाही पाहिजे, पण या केसमध्ये जातं ते पाणी आणि जे काही डिलिव्हरी स्ट्रोकमध्ये येणारं पाणी आहे त्याला आपण डिस्चार्ज म्हणू. ते दोन्ही ॲड झाल्यामुळे आपलं क्यू ॲक्च्युअल हे क्यू थेरॉटिकलपेक्षा जास्त होतं. तर जनरली स्लीपवर पण फॉर्म्युलेज एखादा प्रॉब्लेम विचारलेला आहे. आता आपण ॲक्च्युअल सिनारिओमध्ये जो प्रॉब्लेम विचारलेला आहे तो प्रॉब्लेम आपण इथे बघू. हा प्रॉब्लेम तो आहे सिंगल ॲक्टिंग रेसिप्रोकेटिंग पंप रनिंग ॲट 50 RPM डिलिव्हर्स 0.0736 मीटर क्यूब पर सेकंद. पहिल्यांदा आपण कुठला गिव्हन डेटा आहे ह्या प्रॉब्लेममधला त्याच्यावर फोकस करू. आणि मी नेहमी सांगतो की फ्लुइड मेकॅनिक्सच्या प्रॉब्लेममध्ये तुम्हाला जो काही दिलेला डेटा आहे तो तुम्ही जोपर्यंत स्केचमध्ये तुम्ही विचार करत नाही, एखाद्या इमॅजिन करत नाही, एखादा स्केच तुम्हाला ड्रॉ करावा लागेल, त्या स्केचमध्ये तुम्ही जर हे इमॅजिन केलं तर हे अत्यंत सुलभ पद्धतीने हा प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करू शकता. डायमीटर ऑफ द पिस्टन दिलेला आहे 200 mm आहे. स्ट्रोक लेंथ सिलेंडरची दिलेली आहे किंवा पिस्टनची जे ट्रॅव्हल आहे तो इथे दिलेला आहे 300 mm. सक्शन आणि डिलिव्हरी हेड्स 3.5 आणि 11.5. आता हे सक्शन हेड म्हणजे इथे जे दिलेलं आहे ते स्टॅटिक हेड दिलेलं आहे, सक्शन साईडचं हेड म्हणू किंवा हाईट म्हणू, ज्या हाईटला पाणी सक्शन साईडला वर येणार आहे. आणि डिलिव्हरी हेड दिलेलं आहे 11.5. डिटरमाइंड आपल्याला थेरॉटिकल डिस्चार्ज विचारला आहे त्याच्यामुळे इथं फ्रिक्शनल लॉसेस कन्सिडर करायची गरज नाही. थेरॉटिकल असेल तर आपण जनरली फ्रिक्शनल लॉस कन्सिडर करत नाही. स्लीप आपल्याला विचारल्याने पॉवर रिक्वायर्ड टू रन द पंप हे तीन गोष्टी इथं विचारल्या. आता याच्या आपण मॉडेल आन्सरमध्ये जाऊ आणि डायरेक्टली कुठले कुठले फॉर्म्युले जे आपण आत्ता डिस्कस केलेले आहेत, रिफ्रेश केलेले आहेत, ती यूज केलेले आहेत ते एकदा बघू. थेरॉटिकल डिस्चार्जचा फॉर्म्युला आहे सिंगल ॲक्टिंग रेसिप्रोकेटिंग पंप असल्यामुळे याचा फॉर्म्युला आपल्याला डायरेक्टली आपण घेऊ शकतो. एरिया ए इंटू यल दॅट इज अ स्ट्रोक लेंथ इंटू यन दॅट इज अ नंबर ऑफ रिव्होल्यूशन इन RPM दॅट इज पर मिनिट डिवायडेड बाय 60 हा थेरॉटिकल डिस्चार्जचा फॉर्म्युला आहे. ॲक्च्युअल डिस्चार्ज अप काय आहे हे प्रॉब्लेममध्ये सांगितलेलं आहे. ही जी व्हॅल्यू आहे ही ॲक्च्युअल डिस्चार्जची व्हॅल्यू आहे. आणि एरिया काढण्यासाठी डायमीटर ऑफ पिस्टन दिलेलं आहे, स्ट्रोक लेंथ दिलेली आहे आणि HS आणि HD दिलेले आहेत. तर हे सर्व गोष्टी आपण आपल्या जे काय आपण म्हणू जे काय कॉम्पोनंट्स आहेत वेगवेगळे जे काय सिम्बॉल्स आहेत ते सर्व आपण इथे आयडेंटिफाय केलेले आहेत. आपण आता मॉडेल आन्सरमध्ये बघू की एकदम सोपा प्रॉब्लेम आहे. थेरॉटिकल रेसिप्रोकेटिंग पंपचे प्रॉब्लेम कम्पेअर टू इम्पॅक्ट ऑफ जेटचे प्रॉब्लेम म्हणजे सेंट्रिफ्युगल पंप टर्बाईनचे प्रॉब्लेम्स आणि इम्पॅक्ट जेटचे प्रॉब्लेम्स याच्यापेक्षा रिलेटिवली सोपे आहेत. रेसिप्रोकेटिंग पंपचा प्रॉब्लेम आला तर 100% तुम्ही सॉल्व्ह करा, एकदम सोपा प्रॉब्लेम आहे. क्यू थेरॉटिकल कसं काढायचं हे आपण आत्ताच शिकलेलं आहे. ए इंटू यल इंटू यन बाय 60 एरिया आपण काढू शकतो कारण की डायमीटर माहिती आहे. पाय बाय 4D² हा क्रॉस सेक्शनल एरिया असतो सिलेंडरचा. यल दिलेली आहे 300 mm दिलेली आहे. फक्त सर्वांनी एक लक्षात ठेवायचं आहे की युनिट्स हे सर्व मीटरमध्ये घ्यायचे, मिनिटमध्ये पण नाही घ्यायचे, सर्व सेकंदमध्ये घ्यायचे. तर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. इथे सेकंदमध्ये कन्वर्ट करायची गरज नाही कारण की हा यन जो आहे तो RPM वाला आहे म्हणजे पर मिनिटवाला आहे. तो डायरेक्टली आपण इथे एंटर करू शकतो. पण डायमीटर आणि लेंथ हे आपल्याला मीटरमध्ये कन्वर्ट करावं लागतील. तर हे डायमीटर जो आहे तो 0.3 mm आहे म्हणजे 0.3 m² आणि यल म्हणजे 0.3 आहे. त्याचं उत्तर 0.016 आलेलं आहे. आता दुसरा प्रश्न आपल्याला विचारला आहे स्लीप काय. स्लीपचा फॉर्म्युला आपण बघितलेला आहे क्यू थेरॉटिकल मायनस क्यू ॲक्च्युअल.
तर इथे Q theoretical 0.02 आहे minus 0.0176 0.021 ही वैल्यू आई थिंक इथे चुकलेली आहे. इथे आपल्याला जी वैल्यू घ्यायची आहे ती ऍक्चुअल डिस्चार्ज ची वैल्यू घ्यायची आहे आणि ती जी की आपल्या केस मध्ये 0.0736 आहे. तर मॉडेल आंसर मध्ये पण चुका होऊ शकतात, त्याचे एक इथे आपण म्हणू उदाहरण आपण बघू शकतो. तर इथे आपल्याला ही वैल्यू 0.0736 घ्यायची, ती घेतल्यानंतर इथे उत्तर जे येईल ते आय थिंक निगेटिव मध्ये येईल, तर ह्याचं उत्तर निगेटिव स्लिप असू शकतं. त्याच्यानंतर पॉवर डेव्हलप जे आहेत फक्त आपण इथे फॉर्म्युले बघतोय, व्हॅल्यूज तुम्ही कॅल्क्युलेट करू शकतात. सॉरी, इथे उत्तर पॉझिटिव्ह स्लिप येईल. क्यू थेरॉटिकल 0.0176 आहे आणि हे जे क्यू ॲक्च्युअल आहे ते 0.0007 आहे, म्हणजे याचा अर्थ स्लिप पॉझिटिव्ह येईल, निगेटिव्ह येणार नाही. किती येते तुम्ही चेक करा. पॉवर रिक्वायर्ड टू द रन द पंप इज नथिंग बट रो जी क्यू एच, हे सर्वात महत्त्वाचं वाटलंच तर इथे एक पेंटमध्ये फॉर्म्युला बी लिहायचा प्रयत्न करेल. हा तो फॉर्म्युला आपण नेहमी यूज करतो फ्लुइड पॉवरचा, काल पण आपण हा फॉर्म्युला टाईप केला होता, आज पण आपण इथे करू. तर इथे काय असणार, डब्ल्यू म्हणतो मी याला, डब्ल्यू म्हणजे वेट डेन्सिटी, त्याचा फॉर्म्युला आहे रो इंटू जी इंटू क्यू. आता या केसमध्ये क्यू आपण जो घेणार आहे तो क्यू आपण या केसमध्ये थेरॉटिकल क्यू घेणार आहे. ओके, क्यू थेरॉटिकल इंटू एच, एच म्हणजे काय असणार, एच एस प्लस एच डी, एच एस प्लस एच डी, हा तो फॉर्म्युला आहे जो आपल्याला क्यू थेरॉटिकल ही व्हॅल्यू इथे क्यू ॲक्च्युअलपेक्षा जास्त, जी जास्त व्हॅल्यू ती इथं आपण घेणार आहेत, ज्याच्यामुळे आपल्याला मॅक्झिमम पॉवर इथे भेटेल. आणि जनरली क्यू थेरॉटिकलच व्हॅल्यू आपण पॉवर रिक्वायरमेंट इस्टिमेट करण्यासाठी काढतो. तर रो जी क्यू थेरॉटिकल इन टू एच एस प्लस एच डी. आता हे किलोवॅटमध्ये उत्तर काढलेलं आहे, त्याच्यामुळे खाली 1000 डिवाइड केले, अदरवाईज आपण 60 डिवाइड करतो, एल एन बाय 60, पण इथे 1000 डिवाइड केलेले, कारण की इथं आलेलं उत्तर आपल्याला किलोवॅटमध्ये करायचं. तर अशा पद्धतीने हे उत्तर पॉवरचं 2.6 आहे. तर असे सोपे प्रॉब्लेम रेसिप्रोकेटिंग पंपच्या केसमध्ये विचारले जाऊ शकतात. तर माझी सर्वांना रिक्वेस्ट आहे की अजून एकदा या टाईपचे प्रॉब्लेम तुम्ही अजून सॉल्व करा. जवळपास आपण सर्व टाईपचे प्रॉब्लेम्स कवर केलेले आहेत. तुम्हाला काही डाऊट वगैरे असेल तर तुम्ही अगेन यू कॅन आस्क मी ऑन माय पर्सनल ईमेल आय डी, सॉरी पर्सनल व्हॉट्सअप ऑल्सो, नॉट ऑनली ईमेल आय डी. अँड अगेन यू हॅव टू स्टडी हार्ड फॉर दिस टू लास्ट टू युनिट्स, दॅट युनिट 6 अँड युनिट 5 विच आर व्हेरी इम्पॉर्टंट, as well as all the previous units are also important. So so guys take care. Again tumhala sarvalla suchna hai ki ja kai jilla prashasanacha suchna astil tya sarvanni paala ya corona cha pradurbhavacha sandarbhat ani konihi gharacha bahir nigaychi krupya कृपा करू नका. सर्वजण आपापल्या घरात राहा या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये, आणि पर्सनल आणि रेस्पायरेटरी हायजीन व्यवस्थित फॉलो करा. सर्वांना बेस्ट ऑफ लक, हॅपी लर्निंग.